अक्कलकोट पोलीस कॉलनी येथे तसेच स्वामी समर्थ झोपडपट्टी येथे गटारे गेल्या 2 महिन्यापासून तुंबल्याने नागरिकांची तक्रार आहे। सध्या अक्कलकोट नगरपालिकेने लक्ष देऊन गटार स्वच्छता करण्यात यावा अशी मागणी राठोड मॅडम यांनी केली आहे। आता मला कम से कम एक 13-14 वर्ष आहे, पण कॉलनीत अजिबात स्वच्छता नाही। कचरा तेवढंच तात्पुरतं टाकतात लोक, काही लोक पाठीमागे टाकतात, पण मच्छर वगैरे खूप गटारवर स्वच्छ केलं जात नाही, अजिबात नाही। आणि सध्याला जुन्या कॉलनीत तर नाहीच, मी आता आजपर्यंत बघते पण नाही अजिबात स्वच्छता। एमर्जन्सी काही गाडी जर नाही आली कचरा फेकणं म्हणजे काही तिथं सोयीस्कर नाही ना। बरं, त्यासाठी काहीतरी सोय पाहिजे कॉलनीत। मेन कसं रस्त्याचं खूप प्रॉब्लेम आहे, आणि जर पेशंट एखादा असलं तर त्याचं खूप मोठा प्रॉब्लेम आहे। रस्ता एवढी बेकार झालेला आहे की काही सांगू शकत नाही। रस्त्याची थोडंसं काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे। सध्या कॉलनीमध्ये रस्ता नाही, गटारांची दैनिक अवस्था झाली आहे। गटारच्या साईडला गवत वाढल्याने या परिसरामध्ये आपल्याला घाण कचरा दिसून येत आहे। गटार स्वच्छता करण्यात यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे। पाणी वगैरे लोक इथे टाकतात। बरं, किती वर्ष इकडे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर येत नाहीत? येते तसं कधी तर येते तर, आणि सर रोड झाडू मारून जाते। बरं, गटारावर स्वच्छ करत नाहीत का? नाही, एक काटे जोडपे वाढलेले। 2 वर्षाच्या मागे केले बघा सर। ठीक, आता स्वच्छता केलं पाहिजे तुमची मागणी? पोलीस लोक लावूनच गटर स्वच्छ करून घे। हे स्वतः पोलिसांनी काढतात? पोलीस लोक लावून काढतात त्यांनी। बरं, त्यांचे लोक कोण काढतात? नगरपालिकेचे कुठले लोक येत नाहीत का? नाही, त्यांची येत नाही, ती टाकीमध्ये येते तर आतमधूनच जाते। आतमधून आतच स्वच्छ करतात, इकडे कॉलनीकर येत नाहीत? बरं, इकडे गटार सगळं तुंबलेलं आहे तुमच्याकडे? भरलेलं आहे सगळं। बरं, आता स्वच्छता केलं पाहिजे तुमची मागणी? मागणी आहे आम्हाला। तुमचं नाव काय सांगा? पार्वती सुरोस। ठीक आहे, कुठल्या एरियात राहता आपण? इथंच, हे तर घर इथंच आहे माझं। एरिया गली कुठलं नाव? स्वामी समर्थ नगर झोपडपट्टी।